नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आपण या बुलेटिनची बघणार आहोत, ती म्हणजे दिल्लीतून आलेली राजकीय घडामोड आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले दिल्लीत दाखल झालेत आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ते आज राहुल गांधींची भेट घेणार आहेत आणि त्याचबरोबर दुपारी 3:30 वाजता एक बैठक देखील होणार आहे. संघटनात्मक ही बैठक असल्याचं त्यांनी सांगितलंय. पण नाना पटोले यांची दिल्ली वारी याबद्दल आता बरीच चर्चा सुद्धा सुरू आहे. काँग्रेसच्या संघटनेच्या संदर्भातली ही बैठक आहे आणि त्यामुळे मी आलोय. सरकार आणि संघटना हे वेगवेगळे विषय आहेत असं नाना पटोले जरी म्हणत असले तरी गेली काही दिवसांमधली त्यांची वक्तव्य आणि त्यावर नाना पटोले यांची दिल्ली वारी यावरून बरीच चर्चा सुद्धा होती आणि नाना पटोले यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले दिल्लीत आलेले आहे आणि त्यांच्या बाजूने ज्या पद्धतीने तक्रारी केल्या गेल्या त्यामुळे ते दिल्लीत आलेले असं बोललं जातं आहे. थेट त्यांच्याशी चर्चा करूया, काय वास्तविकता आहे, कारण की खूप चर्चा आहे वेगवेगळ्या. सर, आपल्याबद्दल खूप तक्रारी आहे म्हणून आपण खुलासा करण्याकडे दिल्लीत आलं अशी चर्चा आहे. म्हणजे देशातला मी पहिला प्रदेशाध्यक्ष आहे की तो मुंबईत दिल्लीत आलेला आहे असं तुमचं मत आहे का? आमच्या संघटनात्मक मिटिंग आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि हायकमांड त्या पद्धतीची मिटिंग घेऊ शकतात तर त्यासाठी आलेलो आहे. माझ्या माझी कंप्लेंट आहे असं नाही. आज महाराष्ट्र सगळ्यात चांगलं संघटनात्मक याच्यामध्ये पुढं जाते आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा त्याच्यामध्ये कशी बळकट्या आणता येईल त्याच्यावरती ही मिटिंग आहे राहुलजींच्या अध्यक्षतेखाली. सर, चर्चा अशी आहे की शिवसेना आपली खूप तक्रार करत आहे, तुमच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये दुभंग जात आहे, महाविकास आघाडीमध्ये तक्रारी निर्माण होतात, काँग्रेस योग्य पद्धतीने जे प्रदेशाध्यक्ष आहे ते योग्य पद्धतीने भूमिका बजवत नाही, अशा तक्रारी खूप आहे शिवसेनेच्या. सरकार आणि संघटना याच्यातला फरक आहे. सरकारमध्ये ते आहेत त्याच्यामुळे सरकार आणि संघटनेचा फरक आहे. संघटना पक्षाचा प्रमुख म्हणून महाराष्ट्रामध्ये काँग्रेस हा सगळ्यात महत्त्वाचा आणि एक नंबरचा पक्ष व्हावा आणि त्याच्यासाठी जनतेपर्यंत जाऊन जनतेचे प्रश्न उचलून जनतेला काँग्रेसमध्ये पुन्हा त्या प्रवाहात आणायचा हा प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेनेला त्रास व्हावा असं मला वाटत नाही. मग सरकार तर तुमच्या तिघांचं आहे ना, मग सरकार आणि संघटना दोन्ही विषय वेगळे आहेत आणि दोन्ही विषय जेव्हा वेगळे असतात सरकारमध्ये काही भांडण असेल तर तो वाद येऊ शकतो. उद्धव ठाकरे तुमच्या तर खूप तक्रारी करतात असं तुमच्याजवळ आली आहे का? अशी आमची माहिती आहे आमच्या. नाही, तुमच्याजवळ आली असेल तर मला त्या तक्रार कोणती आहे तर. ओके ओके, म्हणजे तुम्ही हे मानताय की संघटनेच्या दरम्यान तक्रारी होत आहे तुमच्या? नाही, कुठलीही संघटनेमध्ये आमची चर्चा तक्रार नाही आणि पक्ष आमचा एकजुटीनं महाराष्ट्रामध्ये पुढे जात आहे. पुढे जात आहे. सर, ज्या पद्धतीनं बघितलं जात आहे की राजकारणामध्ये आता मुंबईचं विमानतळ जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, त्या विमानतळाचं मुख्यालय जे आहे ते आता गुजरातमध्ये हलवण्याचा प्रयत्न होत आहे. अंबानींच्या किंवा अदानींच्या नेतृत्वामध्ये या सगळ्या घडामोडी होत आहे अशा प्रकारची चर्चा आहे. अदानींच्याना सध्या विमानतळ मिळालं असं असताना ही जर घडामोडी आहे याकडे आपण कसं बघता? बघा, आपण पाहिलं असेल की फडणवीसचं सरकार असताना नर्मदेचं पाणीसुद्धा गुजरातला देण्यात आलेलं होतं. फायनान्शियल इन्स्टिट्यूट पण त्या काळामध्ये गुजरातमध्ये घेण्यात आलेलं होतं. आता अदानीच्या माध्यमातून आमचं एअरपोर्टचं आमचं विमानतळाचं हेड ऑफिसही सुद्धा तिथं हलवण्याचा जो प्रयत्न सुरू झालेला आहे हे काँग्रेस कधी सहन करणार नाही. महाराष्ट्रातलं मुंबई आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि देशाच्या आर्थिक राजधानीला दिल्लीमध्ये बसलेलं सरकार मोदीचं सरकार हे कमकुवत करायला निघत असेल तर काँग्रेस ही लढाई उभी करेल, मोठा संघर्ष उभा करेल, आंदोलन उभा करेल, एक तुकडा पण तिथून जाऊ देणार नाही ही भूमिका काँग्रेसची राहणार आहे. नवी दिल्ली व्हिडिओ न्यूज नारायण सिंह सह प्रशांत रामदास, न्यूज 18, लोकमत. आणि आपण बघतोय नाना पटोले काय म्हटले ते. आता दुपारी 3:30 वाजता बैठक होणार आहे, त्यानंतर कदाचित काही गोष्टी स्पष्ट देखील होतील. सिंधुदुर्ग विमानतळावरून लवकरच अवकाशात विमान झेपावणार आहे. केंद्रीय हवाई वाहतूक मंत्रालयाच्या वतीनं परवाना मिळताच 15 दिवसात विमानसेवा सुरू होईल अशी माहिती शिवसेनेचे नेते विनायक राऊत यांनी दिली आहे. आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्यासोबत त्यांनी केलेली ही खास बातचीत. दिल्लीत बैठका सुरू झालेली आहे, याच विषयावरती बोलणी वाजवत आहेत खासदार विनायक राऊत, शिवसेनेचे नेते. सर, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आणि खास करून कोकणाच्या विकासासाठी अत्यंत महत्वाचा माइलस्टोन म्हणून चिपी विमानतळावर बघितलं जातं, तर त्या चिपी विमानतळाच्या संदर्भात काय स्थिती आहे सध्या? चिपी विमानतळाची रनवे, टर्मिनस बिल्डिंग, पॅसेंजर बिल्डिंग, बाकीच्या सगळ्या ज्या इक्विपमेंट आहेत ज्या एअरपोर्ट ऑथॉरिटी आणि DGCA ने सुचवल्या होत्या त्याची आता 100% परिपूर्तता झालेली आहे.
आणि पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, इलेक्ट्रिकल जो विषय होता तो सुद्धा सुटलेला आहे आणि त्यामुळे आता खऱ्या अर्थाने चिपी विमानतळावरून विमान उड्डाण करण्याची तयारी झालेली आहे. फक्त आम्ही वाट पाहतोय ते DGCA लायसन मिळायला पाहिजे आणि DGCA लायसन मिळावं म्हणून तिथले ऑपरेटर IRB यांनी 28 जूनला DGCA ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्या अनुषंगाने काल मी नवीनच नियुक्त झालेले नागरी विमान उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांची मी भेट घेतली आणि खूप मला आनंद झाला. त्यांना भेटल्यानंतर अत्यंत सकारात्मक प्रतिसाद त्यांनी जो दिला, आगत स्वागत केलं अगदी मराठी भाषेमधून सुद्धा आणि कोणत्या परिस्थितीत मी तातडीने हे यामध्ये लक्ष घालतो आणि पुढच्या वेळेला याल त्यावेळेला तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल अशा पद्धतीचे त्याने उत्तर दिलं. आणि मला खात्री आहे माननीय ज्योतिरादित्य शिंदेंच्या कालच्या त्यांच्या ट्रीटमेंटवरून हे खऱ्या अर्थाने विमान वाहतूक क्षेत्राला एक डायनॅमिक पर्सनॅलिटीचा मंत्री मिळाला आणि नक्कीच ह्या देशातली विमान वाहतूक सेवा जी काही डबघाईस येते ती नक्कीच उर्जितावस्थेत येईल. पण त्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग एअरपोर्टचा प्रश्न आता तातडीने सुटेल अशी मला खात्री आहे. साधारणतः केव्हापर्यंत हे चिपी विमानतळ सुरू होण्याची म्हणजे पॅसेंजरसाठी सुरू होईल, उड्डाण केव्हा भरण्याची शक्यता आहे आणि काय सध्या सरकारची तयारी आहे? आता त्यांनी DGCA लायसन जर दिलं तर लायसनच्या नंतर फक्त 10 ते 12 दिवस विमान उड्डाण करायला लागणार आहेत. विमान कंपनी निश्चित झालेली आहे, विमान कंपनीचा काउंटर तिथे आलेला आहे, स्टाफसुद्धा पूर्वी येऊन गेलेला आहे, त्यामुळे अडचण काय नाही. फक्त लायसन लवकरात लवकर मिळणं DGCA असे हीच फक्त अपेक्षा आहे. कुठे कुठे त्यांचा विमान प्रवास असेल? डायरेक्ट दिल्लीला, डायरेक्ट सोबत इतर देशातील अनेक जिल्ह्यांमध्ये किंवा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये डायरेक्ट विमानसेवा असेल का? कुठे कुठे विमानसेवा सध्या आहे? म्हणजे रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीममध्ये सिंधुदुर्ग विमानतळाचा उड्डाण स्कीममध्ये झालं असल्यामुळे सवलतीच्या दरात विमान वाहतूक विमान प्रवास होणार आहे तो. पण प्राधान्याने सिंधुदुर्ग ते मुंबई ह्याला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यानंतर कदाचित सिंधुदुर्ग ते पुणे पण असेल, भविष्यामध्ये सिंधुदुर्ग ते दिल्ली पण असेल आणि एक खूप चांगला दर्जेदार विमानतळ त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. धन्यवाद. होते खासदार विनायक राऊत यांनी असे स्पष्ट सांगितले. चिपी विमानतळासंदर्भात ज्योतिरादित्य सिंधिया जे हवाई वाहतूक मंत्री आहे त्यांची भेट घेतली. त्यांनी आश्वासन दिलं आहे की मी लवकरात लवकर परवाना देतो, म्हणजे आगामी काही दिवसामध्ये जर परवाना मिळाला तर चिपी विमानतळावरून थेट उड्डाण मुंबईसाठी करता येणार आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ निश नारायण सिंगसह प्रशांत रामदास, News 18 लोकमत. नक्कीच सिंधुदुर्गवासियांसाठी ही आनंदाची बातमी. पण यानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक धडधडीत वास्तव. राज्यात पाऊस चांगला जोरदार आता सुरू झालाय. मुंबईत तर गेल्या 2 दिवसात पावसामुळे अगदी पुरती दाणादाण उडाल्याचं पाहायला मिळालंय आणि त्याचनंतर मुंबईमध्ये सध्या भूस्खलनाच्या घटनांमध्ये सुद्धा भरपूर वाढ झाली आहे. रविवारी तर मुंबईत 2 ठिकाणी भूस्खलन झालंय आणि यामध्ये जवळपास 33 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. फक्त हे यावरच थांबलेलं नाहीये, पुन्हा काल कळव्यामध्ये एक दरड कोसळली आणि त्यामध्ये देखील 5 जणांचा जीव गेलाय. गेले काही दिवस मुंबईकर किंवा आसपास उपनगरांमधले राहणारे अनेक रहिवासी आपला जीव मुठीत घेऊन जगतायत. पण आता याला जबाबदार कोण? चेंबूर, विक्रोळी आणि कळव्यातली दुर्घटना रहिवासी वस्तीत घडल्या आहेत. अशाच जर घटना घडत राहिल्या तर अनेकांना आपला जीव गमवावा लागेल. याकडे कोण आणि कधीच लक्ष देणार याचबद्दल आम्ही तुम्हाला काही महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे वास्तव पुढे मांडणार आहोत. मुंबईमध्ये तर गेल्या 3 दिवसांपासून अगदी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि हा पाऊस आणखी 3 ते 4 दिवस सुरू राहण्याचा अंदाज सुद्धा हवामान विभागानं वर्तवलाय. पण मुंबईमध्ये या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये दरडी किंवा भिंती सुद्धा कोसळण्याची भीती आहे. जवळपास 35 दरडी कोसळून हकनाक बळी गेलेत आणि गेल्या 25 वर्षांपासून लोक या ठिकाणी राहत आहेत. इथे राहणाऱ्या लोकांनी त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांना काय नेमकं भेडसावत आहे याबद्दलच माहिती दिली आणि ती त्यांच्याकडून जाणून घेतली आमचे प्रतिनिधी तुषार रूपनवर यांनी. 3 ते 4 दिवसांपासून आपल्याला मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे गेल्या 24 तासामध्ये जवळपास मुंबईतील 35 जणांचा हाकनाक असा बळी गेलेला आहे.
हा बळी हा व्यवस्थेने घेतलेला बळी आहे, कारण की अनेक दरड असतील, भिंती असतील, हे कोसळून नागरिकांचा आपल्याला मृत्यू झाल्याचं पाहायला मिळतंय. चेंबूर असेल, भांडुपा असेल, विक्रोळी असेल, ठाण्यातील कळवा परिसर असेल, या भागामध्ये आपल्याला दरडी कोसळण्याचं प्रमाण अधिक असल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच माध्यमातून आपण न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून कोणकोणते असे परिसर आहेत, लोक आपला जीव मुठी धरून जगतायत, ते आपण दाखवणार आहोत प्रेक्षकांसाठी. आपण सध्या भांडुपमधल्या जर पाहिलं असेल तर हा एक डोंगराळ परिसर आहे आणि ही भिंत आहे, ही भिंत कधीही कॉलॅप्स होऊ शकते अशा स्थितीमध्ये आहे. तरी या बाजूला आपल्याला नागरिक आपल्याला राहताना पाहायला मिळतात. काय नेमक्या नागरिकांचे वेत आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करणार आहोत. काय त्यांच्या समस्या आहेत, त्यांचं अजूनही भिंतीचं नूतनीकरण झालं नाही, काय नागरिकांचं नेमकं म्हणणं आहे, काय सांगाल तुम्ही मावशी, ही भिंत कधी पडू शकते पावसामध्ये, तुम्ही कसं राहता? आम्ही घाबरून राहतो, रात्रभर झोपत नाही आम्ही, जागावर लागत आम्हाला, घरातून भिंतीं पाटच्या भिंतींमधून सगळं घरात पाणी शिरत, अशा सगळी माती हे सगळे किडे मुंग्या सगळ्या घरात येतात, काय करणार, काय कोण लक्ष देत नाही तिकडे, करायचं काय, कुणी नगर कुठे जायचं, कोणी नगरसेवक आमदार कोणी बघायला येत नाही का, जसं मत मागायला येतात, सध्या तरी कोणी आलेलं नाही, अर्ज दिलेत आम्ही, नोटीस लावतात नि जातात, बोलतात येणार आम्ही, परत येणार पण येत नाही, कोणच नाही येत आहे. आम्ही पण किती वेळा अर्ज दिलाय, भिंत पडत आली आहे म्हणून दाखवली त्यांना, अर्ज द्या, दिला अर्ज पण काय लक्ष देत नाही. 94 मध्ये भिंत झालेली आहे, कोसळली, त्याच्यानंतर ढाके साहेबांच्या मदतीने करण्यात आली, त्याच्यानंतर इकडे कोणी ढुंकून बघितलेलं नाही. आता अर्ज दिला, बीएमसीने आम्हाला नोटीस दिला रूम खाली करा, पण आम्ही रूम खाली करून जायचं कुठे, कुठे जाणार आम्ही, लहान मुलं आहेत आमच्या घरात, काय करायचं आता ते तुम्हीच सांगा, काय करायचं आता तुम्हीच सांगा, हा सवाल आपल्याला ज्येष्ठ नागरिक विचारताना पाहायला मिळतात. काय सांगाल दादा तुम्ही? जो आहे हा सर्वोदय नगर भांडुप इथे पश्चिम मध्ये आहे, गेल्या 70 दशकापासून इथे लोक राहतात आणि 70 पासूनचा जो वेळ आहे तो असा डोंगराळ भाग होता, तिथे घरं बसण्यात आली. आज 94 साली ही भिंत वरची 4 खोल्या आणि खालच्या 4 खोल्या पूर्ण कोलॅप्स झालेल्या होत्या. आम्ही पुन्हा एकदा ह्या वास्तू उभ्या केल्या आणि राहतोय, याच्यात शासनाने आम्हाला भिंती व्यतिरिक्त काही मदत केलेली नाही. आणि भिंत जी कोसळलेली ही माडाचं काम चालू असताना, नूतनीकरण जे चालू होतं ते माडाचं काम चालू असताना 94 पूर्ण भिंत खाली आलेली. शासनाची जबाबदारी होती की त्यावेळेस जेवढं नुकसान झालेलं होतं ते त्यांनी भरपाई देण्यात आली पाहिजे होती, पण तसं काहीही न करता ही भिंत जर तुम्ही बघितली तर इकडे हे काम जे केलेलं आहे हे आम्ही केलेलं आहे, अर्धवट तिथपर्यंत काम सोडलेलं होतं, त्याच्यामुळे इथे पाणी मुरतं, इथे माती आहे आणि इकडनं पाणी मुरून चारही खोल्यांमध्ये, आजही पाऊस मोठा आला की चारही खोल्यांमध्ये पाणी जातं. 94 ह्या भिंतीला अजिबात एक झाड काढण्यासाठी सुद्धा पालिकेचे इथे माणसं आलेली नाही आहेत. ही झाडं जी वाढतात ही नागरिक स्वतः आपल्या स्वखर्चाने करतात, याच्या कंप्लेंट आम्ही देऊन वेळोवेळी इथे काही लक्ष देण्यात आलेलं नाही. 2018 आपण या ठिकाणी पाहिलं असं 1994 ही वॉल बांधण्यात आलेली आहे, मात्र गेल्या 25 या ठिकाणी कोणतंही मेंटेनन्स करण्यात येत नाहीये. आपल्याला फक्त मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी येतात, नोटीस लावतात, मात्र कुठली अंमलबजावणी होताना पाहायला मिळत नाही. आणखी काही स्थानिक नागरिक आहेत, काय त्यांची नेमकी समस्या आहे, काय सांगाल? इथे बीएमसीचे अधिकारी येतात का, नगरसेवक येतात का, आमदार येतात का? ऍक्च्युली गेल्या वेळी मी एक पदाधिकारी कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता, पण मी गेल्या वेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो, काही लोकांनी सांगितलं की आम्हाला एनओसी नाही आहे म्हाडाची, तर आम्ही त्या अधिकाऱ्यांना विचारलं तुमचं एनओसी द्यायला अडचण काय, तर त्यांचं जो नेटवर्क इश्यू आहे म्हाडा आणि बीएमसी हा वेगळाच इश्यू आहे, ते काय ते लोकांना सांगत नाही, पण म्हाडावाले बोलतात की आम्हाला जर बीएमसीने एनओसी दिली तर. पण बऱ्याचशा आधी ह्याच्या आधी देखील आम्ही कामं केली तेव्हा असं कधी ही पद्धत नव्हती, ही खोटी पद्धत आहे, काम फक्त लोकांना फसवण्याची पद्धत आहे. एखादा अपघात होतो आणि तिथे अख्खे मुख्यमंत्रीपासून ते अनेक मंत्री येतात, अनेक पक्षाचे पदाधिकारी येतात, तो अपघात झाल्यावर येतात. पण माझं तसं म्हणणं आहे
की महापालिकेने स्वतः ऑडिट केलं पाहिजे आणि महापालिका ऑडिट पण करते, पण हे ऑडिट करत असताना आधार भिंत पाहत नाही. फक्त जेव्हा कोणी लेटर पत्र दिलं की आधार भिंत धोकादायक आहे, तर त्या लोकांना पत्र देतात की तिथे खाली करा, बस संपला विषय. खाली करा म्हणजे जायचं कुठे? आपण या ठिकाणी पाहत असाल तर ज्या धोकादायक इमारती आहेत, ज्या धोकादायक भिंती आहेत, ज्या दरडी आहेत, त्यांना फक्त नोटिसा पाठवण्यात येत असतात. मात्र त्यांचं पुनर्वसन कुठे करणार? यांचं पुनर्वसन गेल्या 25 वर्षापासून कुठेही झालेलं नाहीये. त्यामुळे हे सर्व नागरिक आपल्याला जीव मुठीत धरून राहताना पाहायला मिळतात. मात्र जी जो डोंगर कोसळतो तो दुःख घेऊन आपला डोंगर कोसळताना पाहायला मिळतो, आणि यामध्ये तब्बल आपल्याला अनेक नागरिकांचा मृत्यूदेह होताना पाहायला मिळतो. त्यामुळे या सर्व यंत्रणेला जाग नेमकी येणार कधी हा सवाल आपण न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून विचारतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह मी तुषार रुपनवर, न्यूज 18 लोकमत, भांडूप, मुंबई. आपण धोकादायक ठिकाणी राहतोय हे या लोकांना माहिती आहे, मात्र जायचं कुठे हा त्यांचा सवाल आहे, ज्याचं उत्तर त्यांना कोणीही देत नाहीये. दरम्यान भांडूपच्या सर्वोदय नगर मधल्या झोपडपट्टीची नेमकी काय अवस्था आहे याबद्दलच आणखी माहिती दिली आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर यांनी. मुंबईत मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि याच मुसळधार पावसामुळे चेंबूर, भांडूप, विक्रोळी, ठाण्यातील कळवा या परिसरामध्ये आपल्याला दरड कोसळताना पाहायला मिळत होत्या. आणि न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना मुंबईतील कोणकोणत्या अशा धोकादायक अशा परिसर आहे ते आपण दाखवत आहोत. प्रामुख्याने आता सध्या भांडूपच्या सर्वोदय नगर या परिसरामध्ये उभा आहे आणि हा आपण जर पाहत असाल संपूर्ण डोंगराळ परिसरावरती या उभ्या केलेल्या संपूर्ण आपल्याला ही घरं पाहायला मिळतात. प्रामुख्याने या भागामध्ये अनेक वेळा आपल्याला भिंती कोसळून अनेक नागरिकांचा मृत्यू होताना पाहायला मिळत होता. स्थानिक नागरिकांनी प्रशासनासोबत पत्रव्यवहार देखील केले, मात्र कोणतीही मदत त्यांना स्थानिक प्रशासनाने, आमदारांनी, नगरसेवकांनी कोणत्याही प्रकारची करण्यात आली नाहीये. आणि आपण हा संपूर्ण परिसर पाहिला तर यातून आपल्याला किती विदारक असं चित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की सगळे नागरिक आपल्याला जीव मुठी धरून आपल्याला जीवन जगताना पाहायला मिळतात. कारण की जेव्हा कोणताही डोंगर कोसळतो तो डोंगर आपल्याला त्यांच्यावरती दुःखाचा आपला संसार त्यांचा उद्ध्वस्त करताना पाहायला मिळत असतो. आणि ह्यामध्ये जर प्रशासनाने आता लक्ष दिलं नाही, प्रशासनाला जाग आली नाही, तर आपल्याला या पुढील काळातसुद्धा नागरिकांचे हाकनाक बळी जाताना पाहायला मिळतील. अनेक नागरिकांशी आपणसुद्धा या संदर्भात बातचीत केली, मात्र आता आपण जर पाहत असाल तर अजूनही मुंबईमध्ये मुसळधाराचा पाऊस सुरू आहे आणि आपल्याला या दुर्घटना घडताना पाहायला मिळतात. या दुर्घटना थांबवण्यासाठी प्रशासनाला योग्य वेळी जाग येऊन प्रशासनाने या सर्व नागरिकांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह मी तुषार रुपनवर, न्यूज 18 लोकमत, मुंबई. आणि यानंतर आपण दुपारच्या बातमीमध्ये एक ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर बघणार आहोत आणखी काही घडामोडी. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. आज आषाढी एकादशी आहे आणि अगदी पूर्ण सगळ्यांनाच वारीला जाता आलेलं नाहीये, तरी पण आम्ही तुम्हाला वारीचे सगळे क्षण इथपर्यंत पोहोचवतोय. ताटी उघडा ज्ञानेश्वरा अशी साध मुक्ताईनं घातली होती आणि तशीच साध आता पंढरपूरवासियांनी भक्त पुंडलिकाच्या माध्यमातून विठ्ठलाला घालायचं ठरवलंय. गेली 1.5 वर्ष या विठ्ठलाचं दर्शन होऊ शकलं नाही आणि म्हणून आता मंदिराचे दरवाजे उघडा अशी मागणी स्थानिक करतायत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी यांनी. तर माऊली दर्शक, या योगपीठावरती पुन्हा एकदा पुंडलिकाच्या मार्फत विठ्ठलाला साथ घालण्याची वेळ आली आहे का? कारण भक्तांना विठ्ठलाचं दर्शन घेता येत नाही आहे, अर्थात कारण कोरोनाच आहे. आणि याच सगळ्या अनुषंगाने जर इथे आपण बघितलं तर चंद्रमागा माझी बहीण आणि पुंडलिक माझा भाऊ असं म्हणत इथले स्थानिक जे आहेत ते विठ्ठलाची मूर्ती घेऊन पुंडलिकाच्या दर्शनाला आले होते. विक्रम भाऊ, मला आपल्याला विचारायचं आहे, नेमकं काय उद्देश की विठ्ठलाची मूर्ती घेऊन, म्हणजे पादुका तर नगर प्रदक्षिणा करतात पण तुम्ही देखील नगर प्रदक्षिणा करणार आहात. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, या म्हणीप्रमाणे ज्या पुंडलिकाच्या पुंडलिकामुळे आज युगाने युग पांडुरंग विटेवरती उभा आहे, त्या पुंडलिकाला व आम्ही चंद्रभागेला साक्षी ठेवून एक शपथ घेत आहे की हे भगवंता, हे कोरोना पंढरपूरवरती आलेले, राज्यावरती आलेले, देशावरती आलेले कोरोनाचं संकट दूर कर. आणि आपण आता गेल्या वर्षी पण बघितलं की आषाढी यात्रा होऊ शकली नाही, या वर्षी थोड्या प्रमाणात आषाढी यात्रा कानावरती आम्हाला गजर ऐकू येत आहे. अतिशय आम्ही आनंदित आहोत. आमच्या म्हणजे भाविक भक्त असतील किंवा वारकरी संप्रदाय असतील, विविध संघटना असतील, अतिशय आनंदीमय वातावरण आज आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे.
मग भाऊ काय म्हणजे नेमकं काय साकडं घालताय तुम्ही? आम्ही असं साकडं घालतोय की आज पुंडलिकाच्या चरणी चंद्रभागीच्या साक्षीनं पांडुरंगाला एक साकडं घालतोय की दीड ते दोन वर्ष झालं हा कोरोना असल्यामुळं मंदिर बंद आहे, तरी या जगावरचं संकट जर दूर व्हायचं असेल तर लवकरात लवकर हे पांडुरंगाचं मंदिर सुरू होऊन हे तूच ह्या जगावरचं संकट दूर करू शकशील. बघा ही भावना आहे इथल्या स्थानिकांची की जी ताटातूट झालेली आहे भक्तांची आणि देवाची, ती ताटातूट जी आहे ती पुन्हा एकदा तो सगळा काळ संपुष्टात येऊ दे. हे मा बा विठ्ठला, बाबा कोरोनाचे संकट दूर कर, पुन्हा एकदा मंदिर उघड आणि आम्हाला परत एकदा खरं तर दर्शन दे, अशी एक भावपूर्ण साथ जी आहे इथले स्थानिक घालताना दिसत आहेत. अर्थात याचं कारण आहे की भक्तांविना पंढरपूर ओरस पसरलेलं आहे आणि इथले स्थानिक देखील या भक्तांच्या आठवणीत की केव्हा भक्त येतात, केव्हा टाळमृदुंगाचा गजर ऐकायला मिळतोय याची वाट बघतात. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवार सह विशाल परदेशी, न्यूज 18 लोकमत, चंद्रभागा काठ, पंढरपूर. आणि आज मुख्यमंत्र्यांनी देखील हेच साकडं घातलंय की तुडुंब वारकऱ्यांनी तुडुंब भरलेलं पंढरपूर आम्हाला लवकरच बघायचंय. विठ्ठल आपल्या सगळ्यांची ही साद नक्की ऐकेल अशी आपण आशा करूयात. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त न्यूज 18 लोकमत.